तर मित्रांनो, आजची आपली जी रेसिपी आहे ती एक रानभाजीची रेसिपी आहे. फक्त पावसाळ्यामध्येच येते आणि या भाजीचं नाव आहे कुडाच्या शेंगा. मित्रांनो, ही भाजी तुम्हाला क्वचितच बाजारामध्ये पाहायला मिळेल, कारण हे भाजीचं जे पीक आहे ते ॲक्च्युली मे महिन्याच्या सुरुवातीला हिच्या झाडांना फुलं येतात आणि बरेच जण ह्याची फुलांचीच भाजी बनवतात. त्यामुळे ह्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मोस्टली पाहायला मिळत नाहीत बाजारात. तर आज आम्हाला या बाजारातून कुडाच्या शेंगा मिळाल्या आहेत. छान हिरव्यागार अशा कोवळ्या शेंगा आहेत या. आणि आजची ही जी रेसिपी आपण जी बनवणार आहोत ना, ती यूट्यूबवरती सुद्धा क्वचितच तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा आणि ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तर आता आपण या भाजीचे औषधी जे गुणधर्म असतात ते सुद्धा पाहणार आहोत. ही भाजी खाल्ल्यामुळे मित्रांनो, पोटाचे जे काही विकार असतात ते विकार लगेचच बरे होतात. पोटामध्ये काही जंत झालेले असतील लहान मुलांच्या वगैरे, तर त्यांनासुद्धा या भाजीचा रस तुम्ही दिला तर जंतसुद्धा आपोआप पडून जातात. त्वचेचे काही विकार असतील तर ते सुद्धा लगेचच बरे होतात ही भाजी खाल्ल्यामुळे. आणि ही जी भाजी आहे ती थोडीशी चवीला ना कडवट असल्यामुळे ही ज्यांना कोणाला जर शुगर असेल, डायबिटीज पेशंटनी ही नक्की भाजी खावी. ही भाजी जी असते ती वर्षातनं फक्त एकदाच येते बाजारामध्ये, तेही क्वचितच. तर ही भाजी तुम्हाला जर कुठे भेटली तर आवर्जून घ्या आणि बनवून खावा. आणि ह्या ज्या शेंगा असतात त्या लांबीला साधारण ना एवढ्या असतात, म्हणजे जवळजवळ एक हातभर या शेंगांच्या लांबड्या असतात त्या शेंगा. तर आता या साफ कशा करायच्या ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि तुम्ही ही जी भाजी घ्याल बाजारातनं तेव्हा अशा कोवळ्या भाज्या घ्यायच्या असतात. हे बघा, म्हणजे जसे आपण जे वाकवलं ना तर लगेच तुटतील अशा या भाज्या घ्यायच्यात. आणि त्याच्यामधून तुम्ही जे पांढरं पाहता ना तो ॲक्च्युली चीक आहे या भाजीचा. तर त्याचासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे माहिती काय असते ते. आणि ह्या ज्या भाज्या असतात त्या आताच जून महिन्याच्या किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच कोवळ्या येतात. ऑगस्ट महिन्यापर्यंत ह्या ज्या भाज्या असतात त्या फारच जून होतात, कडक होतात आणि त्या शिजता कधी शिजत पण नाहीत. तेव्हा आपल्याला ह्या भाज्या खायच्या नसतात. चला तर मग आता ही भाजी साफ कशी करायची ते आपण पाहूयात. तर ह्या ज्या शेंगा असतात त्याच्या दोन्ही साईडची जी टोकं असतात ते आपल्याला काढून घ्यायची असतात. म्हणजे आपण फरसबी किंवा गवार जशी साफ करतो ना तशी जी भाजी साफ करायची असते. फक्त या भाजीमध्ये एक वेगळेपण असं असतं मित्रांनो. हे बघा, आपण हे तोडलं ना, तुम्हाला हे जे पांढरे दिसतं ना या भाजीमध्ये ना चीक भरपूर असतो. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ही भाजी बारीक आपण चिरून घेतल्यावरती हा जो पाण्याचा टोप ठेवला आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवायची असते. तर आता मी एक जुडी बनवून घेतो याची आणि त्यानंतर आपण ही भाजी चिरून घेऊयात. तरी बा आपण मधून कापल्यावरती पण त्याचा चीक भरपूर निघाला आहे. तर आता अशा प्रकारे आपण बारीक बारीक त्याची तुकडे करायचे असतात. दाखव इथे तो भाजी. आणि ही जी भाजी असते मित्रांनो ती थोडीशी कडवट असते आणि थोडीशी तुरट देखील असते. तर याचं आपण एकदा पाणी काढून घ्यायचं असतं, थोडंसे शिजवून वाफवून घ्यायची असते ही भाजी. त्याचं पाणी काढून टाकलं की छान चव होते या भाजीची. अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये टाकली भाजी की त्याचा जो चीक असतो तो चीक पाण्यामध्ये मिसळला जातो आणि भाजी स्वच्छ होते. तर मित्रांनो, आता ही भाजी तुम्हाला कशी साफ करायची, कशी चिरायची हे तर कळालंच असेल. तर आता आम्ही बाकीच्या ज्या जुड्या आहेत भाजीच्या त्यासुद्धा अशाच करून घेतो आणि नंतर मग आपण ह्या भाजीसाठी काय साहित्य लागतं ते पाहून घेऊयात. तर आता आपण कुडाच्या शेंगा भाजी बनवण्यासाठी आणखीन जे साहित्य लागतं ते एकदा पाहून घेऊयात. एक आपण फोडणीसाठीचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. वाटणासाठी आपण 1 वाटी सुकं खोबरं असं किसून घेतलं आहे.
आणि हे वाटण्यासाठीचा कांदा आहे तो थोडासा आपल्याला जाडसर चिरून घ्यायचा आहे। भिजवलेले काळ्या वाटाणे आपण 1 वाटी घ्यायचे आहेत। 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे। 2 चमचे लाल तिखट मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत। 2 पळ्या तेल, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे। तर या आपण कुड्याच्या शेंगा बारीक चिरून घेतलेल्या आहेत। त्या भाजीचा चीक पाण्यात मिसळल्यामुळे पाण्याचा जो कलर आहे तो पांढरा झालेला आहे, आपण पाहू शकता। तर सर्वप्रथम आपण हे जे काळे वाटाणे आहेत त्या कुकरला आपण त्याच्या छान शिट्ट्या करून घेऊयात आणि वाटाणे छान नरम करून घेऊयात। आणि सोबतच ही जी भाजी आहे ही भाजीसुद्धा आपल्याला एका टोपामध्ये छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे आणि त्या नरम होईपर्यंत थोड्याशा शिजवायच्या आहेत। तर मित्रांनो, आता ह्या शेंगा आपण कढईमध्ये उकळत ठेवलेल्या आहेत। तर आता हे उकळता उकळता याला छान आपल्याला पहिले नरम करून घ्यायचं आहे। तर आता हे उकळता उकळता आपल्याला आपलं जे बाकीचं साहित्य आहे म्हणजे खोबरं, कांदा आणि लसूण ते छानपैकी फ्राय करून घेऊयात आणि त्याचं वाटण तयार करून घेऊ। सर्वात पहिले आपण हे खोबरं थोडंसं खरपूस असं भाजून घेऊयात। आता हे सर्व मिश्रण आपण मस्तपैकी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत। त्याचं वाटण तयार करून घ्यायचं असतं आपल्याला। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही जी भाजी आहे ती मस्तपैकी शिजवून घेतलेली आहे। तिला छान कड देखील आपण काढून घेतलेला आहे। तर आता ही जी भाजी असते ती अशा प्रकारे आपल्याला कुस्करायची असते सर्वात पहिले, कारण त्याच्यातला जो काही चीक असेल किंवा काही कडवटपण असतो भाजीमध्ये तो त्या पाण्यामध्येच उतरतो आणि त्यानंतर मग आपण ही भाजी एका प्लेटमध्ये चांगली पिळून काढून घेऊ शकतो। तर आता आपण ही सर्व भाजी मस्तपैकी पिळून तर घेतलेली आहे या पाण्यामध्ये। तर आता आपल्याला एका डिशमध्ये ती काढून घ्यायची आहे। तर डिशमध्ये काढण्यापूर्वी ह्याच्यातलं जे काही पाणी असतं ते सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं असतं, जेणेकरून या भाजीचा जो काही कडवटपणा असतो, थोडाफार तुरटपणा देखील असतो या भाजीला, तर तो निघून जातो। तर मग आता आम्ही सर्व भाजी अशा प्रकारे चांगली पिळून घेतो आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कृतीला सुरुवात करायची आहे। आणि सोबतच आपले काळ्या वाटाणे सुद्धा मस्तपैकी शिजून आलेले आहेत। तर आता आपण मित्रांनो भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत। त्यासाठी हे पॅन आम्ही गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात। तर आता आपण या तेलामध्ये लसूण टाकून घेऊयात फोडणीसाठी। कांदा टाकून घेऊयात। तर आता कांदा छानपैकी खरपूस भाजलेला आहे, त्यामध्ये आपण लाल तिखट मिरची पावडर टाकून घेऊयात। आता यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेऊयात। चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे। हळद टाकून घ्यायची आहे आणि आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं कांदा आणि लसणाचं, खोबऱ्याचं, ते वाटण 2 चमचे टाकून घेऊयात आपण। हा मसाला पण मस्तपैकी आता भाजत आलेला आहे। त्यामध्ये आपण कुड्याच्या शेंगा टाकून घेऊ। आणि या टाकताना थोड्याशा मोकळ्या करून टाकायच्या असतात, म्हणजे त्याचा गट्टा जमत नाही।
तर आता आपण यांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण वाटाणे टाकून देऊयात. छान शिजवून घेतलेले आपण वाटाणे आहेत. आता या भाजीमध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही भाजी कच्ची राहणार नाही, थोडंसं चांगली शिजेल. आणि थोडीशी मिक्स करून त्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण हे झाकण 10 मिनिटासाठी बारीक गॅस करून ठेवायचं आहे. भाजी आतल्यात मुरेल, चांगली शिजेल सुद्धा. तर आता 10 मिनिटांनी आपण ह्याचं झाकण काढून पाहूयात. तर आपल्या भाजीला मस्त वाफ सुटलेली आहे आणि भाजी जी आहे ती मस्त शिजलेली पण आहे. तर आपली भाजी आता तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि भाजी सर्व करून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही कुड्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आपण तिला एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. किती सुंदर दिसते, आपण ही पाहू शकता भाजी. तर औषधी अशी परिपूर्ण पावसाळ्यात एकदाच येणारी कुड्याच्या शेंगांची भाजी आपण सर्वांनी आवर्जून खाल्ली पाहिजे. आणि या भाजीची रिक्वेस्ट मला एका माझ्या व्ह्यूअरनी केली होती. तर ते मला बोलले होते की ही भाजी तुम्ही नक्की दाखवा. ही भाजी कशी करायची त्याची रेसिपी आमच्याकडे नाही आहे. तर खास त्यांच्यासाठी सुद्धा मी भाजी केली आहे, तुमच्यासाठी सुद्धा केलेली आहेच. तरी भाजीची रेसिपी तुम्ही आत्ताच डाउनलोड करून ठेवा. कोणाला माहिती नसेल त्याच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, काहीतरी कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली ते. आणि वर्षातनं एकदाच येणारी अशी औषधांनी गुणकारी भाजी नक्की खावा. आणखीन या भाजीविषयी मित्रांनो मी काय सांगणार. चला तर मग आता तुमची तात्पुरती रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन पावसाळी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.